नमस्कार. काल राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा पार पडल्या. यामध्ये आपल्या अकॅडमी आणि कॉलेजचे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये एकूण 10 किलोमीटर रनिंग हा इव्हेंट होता. तिथं कामेर येथील युवा प्रतिष्ठाननं या स्पर्धेचे आयोजन केलं होतं. यामध्ये भूषण बेर्डे, अमर हरवडे, रोहन लोहार, साहिल फोंडे, अरुण वाकोडे, धीरज रेवण्णा, विश्वज शिंदे, प्रज्वल हरवडे, सोमनाथ जाधव, आदित्य हरवडे आणि आशिष जाधव आणि निहाल समांतर, गणेश फोंडे, पंकज झेंडे, अथर्व हजारे, मयूर इंगोले या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला आणि त्यामध्ये यशसुद्धा संपादन केलं. यामध्ये वेगळेपणाचं काय होतं की हे जे विद्यार्थी आहेत ते 10वीपर्यंत शाळेमध्ये काही जण हुशार होती, काही जण शाळेमध्ये ढ होती, पण विविध स्पर्धांमध्ये यांनी कधी भागच घेतला नव्हता. त्यांना आत्मविश्वास कधी वाटलाच नव्हता की मी सुद्धा एक स्पर्धक म्हणून का होईना त्यामध्ये भाग घेऊ शकतोय. यश अपयश ही पुढची गोष्ट आहे. आयुष्याला लागणाऱ्या प्रयत्न हा प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ह्या स्पर्धांमधनं विद्यार्थ्यांना कळत असतं आणि ह्या विद्यार्थ्यांनी त्यामध्ये भाग घेतला आणि काहींना यश आलं, काहींना यश आलं नाही, पण आमच्यासाठी भाग घेतला हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. यश येणं हा नंतरची गोष्ट आहे.